वाले समय में मनपा के चुनाव होने वाले हैं, जिसके चलते शहर में राजनीतिक सरगर्मियां तेज हो गई है। इसी बीच शिवसेना नेता सांसद संजय राउत और भाजपा विधायक कृष्णा खोपड़े के बीच शाब्दिक वार होता दिखाई दे रहा है, जिससे राजनीतिक गलियारों में माहौल गर्माया हुआ लग रहा है। महाराष्ट्र की राजनीति में भाषा की मर्यादा लगाकर गिरती जा रही है। इस विषय पर जब राउत से सवाल पूछा गया तो जवाब में उन्होंने कहा कि जिन लोगों के मन में महाराष्ट्र के प्रति द्वेष है, जो भ्रष्टाचारी है और महाराष्ट्र द्रोही है, ऐसे लोगों को जो भाषा समझ में आती है उन्हें उनकी भाषा में जवाब देना चाहिए। यह हमारे संतों ने हमें सिखाया है। आपको क्या लगता है, ऐसे लोगों की पूजा होनी चाहिए, उनकी आरती उतारनी चाहिए? ऐसा राउत ने सवाल खड़ा किया। नक्की शिवसेनेची एक वेगळी भाषा असेल, पण जे महाराष्ट्र द्रोही आहेत, जे मराठी द्वेष्टी आहेत, जे भ्रष्टाचारी आहेत, बरं का, आणि ज्यांच्याविषयी महाराष्ट्र ज्यांच्या मनात महाराष्ट्राविषयी कायम द्वेष आहे, अशा लोकांना जी भाषा समजते त्या भाषेतच बोलावं असं आमच्या संतांनी, साधूंनी, देवाने सांगितलं। ऐशा नरा मोजूनी माराव्या पैजाऱ्या, बरं का, हजार माराव्यात आणि एक मोजावे, अशा लायकीचे काही लोक भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून महाराष्ट्र द्रोही राजकारण करत आहेत। तुम्हाला वाटतं का त्यांची पूजा करावी, त्यांची आरती करावी, त्यांची मिरवणूक काढावी, असं जर कोणाला वाटत असेल तर त्याने ती करावी। पण मुंबईत आणि महाराष्ट्राच्या कोणत्याही कोपऱ्यात जर कोणी महाराष्ट्र द्रोही एखादा राजकीय पक्षाचा बुरखा पांघरून आमच्यावर थुंकत असेल महाराष्ट्रावर, तर मला असं वाटतं आम्ही अत्यंत सौम्य भाषा वापरलेली आहे, आणि ही भाषा जर कोणाला कळत नसेल तर त्यांनी आमच्या संत सज्जनांचे अभंग वाचावेत, त्यांनी मराठीची डिक्शनरी पाहावी, आणि आम्हाला कोणीही मराठी शिकवू नये महाराष्ट्रातल्या लोकांना। धन्यवाद। सर, विदर्भामध्ये बोलले होते की विरोध करणारे दोन पक्ष कधी पण एकत्र येऊ शकतात, मला महाराष्ट्रामध्ये असेल देशामध्ये असेल, विरोधासाठी विरोध असू नये, चांगल्या कामासाठी, राज्याच्या किंवा देशाच्या हितासाठी, विकासासाठी विरोधी पक्ष आणि सत्ता पक्ष एकत्र येऊन काम करणार असेल तर लोकशाहीत त्याचे स्वागत व्हायला पाहिजे। पण काही लोकांना या देशाच्या लोकशाहीचा अर्थच कळलेला नाही। धन्यवाद। इस पर जवाबी उत्तर देते हुए विधायक कृष्णा खोपड़े ने कहा कि राउत भाजपा को उनका भविष्य ना बताए। उन्होंने आगे कहा कि जब जब शिवसेना और भाजपा के बीच युति हुई है तब तब शिवसेना को इस चीज का फायदा हुआ है, वे भाजपा को चुनौती ना दे। संजय राउताने भाजपच्या भरोशावर विदर्भामध्ये निवडून येणाऱ्यांनी शान पण जास्त सांगू नये। विदर्भाच्या इतिहासामध्ये जेव्हा जेव्हा शिवसेनेने भाजपसोबत युती केली त्यावेळेस त्यांची संख्या वाढली, आणि ज्यावेळेस त्यांनी स्वतंत्ररित्या लढलं त्यावेळेस ते नेस्तनाबूत झालं, नेस्तनाबूत झाली। भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याशी त्यांनी खाजू नये। विदर्भामध्ये अगर त्यांना पक्ष वाढवायचा तर स्वखुशीने त्यांनी पक्ष वाढवावा, परंतु भाजपला चुनौती देण्याचं काम त्यांनी करू नये। नागपूर महानगरपालिकेमध्ये जेव्हा जेव्हा भाजपसोबत त्यांची युती झाली, सेनेची युती झाली, तेव्हा त्यांची संख्या नगरसेवकाची वाढली, आणि जेव्हा भाजपच्या विरोधामध्ये लढले तो दोनपेक्षा एकही नगरसेवक जास्तीचा वाढला नाही, आणि म्हणून संजय राऊतांनी भाजपला चुनौती देऊ नये असे संजय राऊत काही येऊन गेले, काही नागपूरच्या विदर्भाच्या जनतेने पाहिले। तुम्ही निश्चित स्वरूपात स्वतंत्र लढा, काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या या लंगडी तलवारावर, लंगडी काठ्यावर घेऊन काठा आपण चालत आहे, हे शिवसेना आता डुबण्याच्या मार्गावर आहे, असं संजय राऊत यांनी शानपणान विदर्भाच्या जनतेला शिकवू नये, ही त्यांची विनंती आहे। नेताओं के आरोप प्रत्यारोप के सिलसिले में आगे क्या होता है, ये देखने वाली बात होगी। कैमरा पर्सन अखिलेश भारद्वाज के साथ दिशा हटवार, BCN न्यूज़, नागपुर।